काल आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डाजी यांच्यानी मेंबर केले आणि खऱ्या अर्थान कालपासून या मेंबरशिप ड्रायव्हची सुरुवात झाली। 8800002024 हो नंबर जो असा हो मिस कॉल नंबर मारून काल आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे मेंबर झाले आणि त्यांना रिफर केले आमचे नॅशनल प्रेसिडेंट जे.पी. नड्डाजी, आमचे राजनाथ सिंह सर, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमचे अमित भाई शाहजी हे मेंबर झाले आणि देशभरा भितर काल आम्ही त्या वेळाचेर राती त्यांचा रिपोर्ट आयलो त्या वेळाचेर देशभरा भितर केवळ 4 तासा भितर 31 लाख लोकांनी मिस कॉल मारलो। गोयची जर विचार आम्ही केलो असत जाल्यार गोंय धाकटे असून सुद्धा मुख्यमंत्र्यान म्हणले की पहिले दिवस आम्ही 50,000 करतले, पण काल ती मेंबरशिप सुरू जातना 5 नंतर सुरू झाली आणि 5 ते रात्री 8:20 पर्यंत गोंय भितर 31,000 लोकांनी मिस कॉल मारलो। जगात भारतीय जनता पार्टी व्हडली आसा, सगळीकडे मेंबरशिप जायत आसा आणि ज्या साऊथ इंडियेत आम्ही म्हणटाले की पहिली ही नॉर्थ इंडियेतूच भारतीय जनता पार्टीचे आज ओडिशा सारकिल्या आमचे सरकार आयले हो आमकां मोठो अभिमान आसा। केरळ सारकिल्या राज्यात आम्ही आमचो अकाउंट ओपन केलो होय भारतीय जनता पार्टीक अभिमान आसा। तामिळनाडू सारकिल्या राज्यात आम्ही आमची वोटिंग पर्सेंटेज वाडयली, फुडले फावटी विधानसभेत भारतीय जनता पार्टी थंयसरूय एंट्री जातली हाची आमकां खात्री आसा। म्हणून त्या तत्वाचेर पुराय देशभर ज्या पद्धतीत भारतीय जनता पार्टीचे खूप मोठ्या प्रमाणात लोक भारतीय जनता पार्टी कडे येत आसा।